हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू एन ओनली मॅथमॅटिक्स चॅनल. आज आपण लिमिट्स अँड कंटिन्युटीचा पार्ट नंबर 3 बघणार आहोत. पहिल्या दोन पार्ट्समध्ये आपण लिमिट्स म्हणजे काय ते बघितलं, त्याच्यावर आपण काहीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. तसे मी तुम्हाला त्याच्यावर ना 2-3 शॉर्ट ट्रिक्स सांगितल्या, त्यामुळे तुमचे क्वेश्चन विदिन 4 ते 5 सेकंदात सॉल्व्ह करता येईल तुम्हाला. आज आपण कंटिन्युटी बघणार आहोत. कंटिन्युटी म्हणजे काय तर फंक्शन कंटिन्युअस असणं. तसं तुम्हाला पेपरमध्ये क्वेश्चन येतो की फंक्शन कंटिन्युअस आहे का नाही ते चेक करायचं. त्यासाठी तुम्हाला त्या फंक्शनची लेफ्ट हँड साईडची लिमिट प्लस राईट हँड साईडची लिमिट आणि त्या पॉईंटसाठी लिमिटची व्हॅल्यू सेम आली पाहिजे. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता की ते फंक्शन कंटिन्युअस आहे. म्हणजेच लिमिट एक्स रेज टू 0 जेव्हा मायनस साईन येईल तेव्हा लेफ्ट हँड साईडचे लिमिट मानायचं एफ ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एक्स रेज टू 0 काय तर प्लस म्हणजे राईट हँड साईड एफ ऑफ एक्स. जर या दोन व्हॅल्यू जर इक्वल आल्या तर फंक्शन हे कंटिन्युअस असणार. एफ ऑफ एक्स इज कंटिन्युअस ॲट एक्स इक्वल टू 0 ला. तसेच काही जागी फंक्शन डिसकंटिन्युअस देखील असू शकतं. त्यासाठी आपण इक्वेशन सॉल्व्ह करून बघूया. एफ ऑफ एक्स इज इक्वल टू 1 प्लस एक्स, x is less than or equal to 2, 5 minus x, x is greater than 2. आपल्याला फंक्शन कंटिन्युअस आहे का हे चेक करायचे. ग्रेटर लेस दॅन 0 म्हणजेच निगेटिव्ह साईन त्याला लेफ्ट हँड साईड. म्हणजे लिमिट x रेज टू 2 मायनस f ऑफ x इज इक्वल टू लिमिट x रेज टू 2 मायनस आपलं फंक्शन काय 1 प्लस एक्स इक्वल टू डायरेक्ट लिमिटची व्हॅल्यू पुट करायची 1 प्लस 2 इक्वल टू 3. तसेच आता राईट हँड साठी लिमिट चेक करू. लिमिट एक्स रेज टू 2 प्लस एफ ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एक्स रेज टू 2 प्लस 5 मायनस एक्स. डायरेक्ट लिमिटची व्हॅल्यू याच्यात पुट करायची 5 मायनस 2 इक्वल टू 3. जर इथं ऑब्झर्व केलं तर लेफ्ट हँड साईडची लिमिट आणि राईट हँड साईडची लिमिटची व्हॅल्यू सेम. म्हणजेच फंक्शन एफ ऑफ एक्स इज कंटिन्युअस ॲट एक्स रेज टू 2 ला हे फंक्शन कंटिन्युअस आहे. आता आपण अजून काही क्वेश्चन आहे त्याच्यावर सॉल्व्ह करू. आपल्यासमोर क्वेश्चन आहे की एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स स्क्वेअर मायनस 9 अपॉन एक्स मायनस 3 where x is not equal to 3 is continuous at x equal to 3, otherwise 2x plus k. म्हणजे f of x is equal to 2x plus k. आणि जर लिमिट x रेज टू 3 साठी फंक्शन काय असणार लिमिट x रेज टू 3 x स्क्वेअर मायनस 9 अपॉन x मायनस 3. आपल्याला क्वेश्चन मध्ये काय सांगितलं आहे की फंक्शन एफ ऑफ एक्स इज कंटिन्युअस ॲट एक्स इक्वल टू 3. म्हणजेच लिमिट एक्स रेज टू 3 एफ ऑफ एक्स इक्वल टू एफ ऑफ एक्स. म्हणजेच लिमिट एक्स रेज टू 3 एक्स स्क्वेअर मायनस 9 अपॉन एक्स मायनस 3 इज इक्वल टू 2x प्लस 3. तर याची त्याने 2x प्लस k हे x स्क्वेअर मायनस 9 याला आपण असं सुद्धा लिहू शकतो. लिमिट x रेज टू 3 x स्क्वेअर मायनस 3 स्क्वेअर अपॉन x मायनस 3 इक्वल टू 2x प्लस k. त्याच्यात x ची व्हॅल्यू डायरेक्ट पुट करायची लिमिट 2 3 प्लस k. हे तसंच आहे ना. जर इथं ऑब्झर्व केलं तर तुम्हाला इथे एक फॉर्म्युला दिसेल तो म्हणजे लिमिट एक्स रेज टू ए एक्स रेज टू एन मायनस ए रेज टू एन अपॉन एक्स मायनस ए इक्वल टू एन ए एन मायनस 1. हा फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला यूज करायचा. ह्या फॉर्म्युल्याचा आन्सर काय येईल एनची व्हॅल्यू काय 2 म्हणजे 2 हे काय आपला 3 इंटू 2n minus 1 म्हणजे 2 minus 1 1 equal to 2 into 3 6 plus k. 3 into 2 6 equal to 6 plus k. हे 6 कॅन्सल k equal to 0. तर k ची व्हॅल्यू आली 0.
आता आपण दुसरे क्वेश्चन सॉल्व्ह करू. आज आपण ग्रेटेस्ट इंटिजर फंक्शन काय ते पाहणार आहोत. ग्रेटेस्ट इंटिजर फंक्शन म्हणजे काय की समजा जर तुम्हाला कॉलमची व्हॅल्यू दिली समजा 2.7 तर ती तुम्हाला 2.7 नाही घ्यायची तर त्याच्यापेक्षा लेस नंबर घ्यायचा म्हणजे इंटिजर नंबर घ्यायचा. 2.7 पेक्षा लेस नंबर कोणता आहे तर 2. तुम्हाला ती व्हॅल्यू 2 ही पकडायची म्हणजेच जर x इक्वल टू 2.7 जर दिलं तर तुम्हाला x ची व्हॅल्यू 2 घ्यायची ची तसंच आहे ना. त्यासाठी तुम्हाला एक ग्राफ दाखवतो मी. x y0 1 2 3. आता आहे ना 0 to 1 मध्ये तुम्ही जर कोणची व्हॅल्यू घेतली तर ती व्हॅल्यूचा आन्सर काय येणार ऑलवेज 0 येणार. म्हणजे समजा जर 0.5 घेतली तर त्याचा आन्सर 0च येणार. 0.7 घेतली तर त्याचा आन्सर 0च येणार. म्हणजे 1 पर्यंत कोणची व्हॅल्यू घेतली तर त्याचा आन्सर 0च येणार. तसंच 1 to 2 मध्ये देखील कोणची व्हॅल्यू घेतली तर त्याचा आन्सर 1च येणार. सो 2 3 मध्ये कोणची व्हॅल्यू घेतली त्याचा आन्सर देखील 2च येणार. म्हणजे जर आपल्याला जर क्लिअर कट दिसतंय तर आहे ना इंटिजर नंबरला फंक्शन हे डिस्कंटिन्यू असेल. तसंच आहे त्यासाठी एक्झाम्पल घेऊ. f ऑफ x इज इक्वल टू स्क्वेअर ब्रॅकेट ऑफ x आणि ग्रेटेस्ट इंटिजरचा डिनोट करायचं साइन आहे स्क्वेअर ब्रॅकेट x वेअर x इज इक्वल टू 2 साठी चेक करू. तर त्यासाठी आपल्याला लेफ्ट हँड लिमिट आणि राईट हँड लिमिटची व्हॅल्यू काढायला. लिमिट x टेंड्स टू 2 मायनस f ऑफ x इक्वल टू लिमिट x टेंड्स टू 2 मायनस स्क्वेअर ब्रॅकेट ऑफ x इज इक्वल टू लिमिट x टेंड्स टू 2 मायनस. आता 2 पेक्षा लेस व्हॅल्यू म्हणजे ना 2.9 2.7 तर त्याचा आन्सर आहे ना ऑलवेज जे आहे ना 1 येणार. म्हणजेच जर कोणची व्हॅल्यू घेतली त्याच्यात x त्याच्यापेक्षा 1 ने आन्सर आहे ना लेस देणार म्हणजे x मायनस 1 इक्वल टू लाईक लिमिटची व्हॅल्यू पुट करायची 2 मायनस 1 1. सो लिमिट x टेंड्स टू 2 प्लस 2 पेक्षा आहे ना जर आहे ना 2 पेक्षा जास्त व्हॅल्यू घेतली म्हणजे 2.1 2.2 त्याचा आन्सर ऑलवेज 2 येणार. म्हणजे x इक्वल टू आता लिमिटची डायरेक्ट व्हॅल्यू पुट करायची x इक्वल टू 2. आपल्या इथे क्लिअर कर ऑब्झर्व होते लेफ्ट हँड लिमिटची व्हॅल्यू 1 येते आणि राईट हँड लिमिटची व्हॅल्यू 2 येते. म्हणजेच लिमिट x टेंड्स टू 2 मायनस f ऑफ x इज नॉट इक्वल टू लिमिट x टेंड्स टू 2 प्लस f ऑफ x. म्हणजेच आहे ना ग्रेटेस्ट इंटिजरच्या जागी आहे ते फंक्शन हे डिस्कंटिन्युअस असू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसं अधिकाधिक जणांना आहे ना शेअर करा त्यामुळे त्यांना देखील व्हिडिओचा फायदा होईल. आणि आहे ना चॅनलला सबस्क्राईब करा. तसं बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला लेटेस्ट अपडेट बघता येईल. तसं कोणत्याही क्वेश्चनमध्ये जर डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. थँक्यू.